निर्यात बंदीच्या विरोधामध्ये जागोजागी महाराष्ट्रामध्ये आंदोलन होत आहे। कांद्याच्या पट्ट्यात खास करून नाशिक जिल्ह्यामध्ये लासलगाव सटाणा या भागामध्ये शेतकरी आक्रमक झाले आहेत। कांदा निर्यात बंदीचा विरोध सुरूच आहे। शेतकरी रस्त्यावर उतरलेत। केंद्राकडून हस्तक्षेपाची मागणी केली जाते। विधानसभेचे विरोधी पक्ष नेते देवेंद्र फडणवीस यांनी रेल्वे मंत्री पीयूष गोयल यांना पत्र लिहून मागणी केली की कांदा निर्यात बंदीचा निर्णय मागे घेण्यात यावा, त्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे। नाशिक मधला हजारो क्विंटल कांदा जागच्या जागी पडून आहे। निर्यातीसाठी तयार असणारा कांदा अचानक या नव्या बंदी आदेशामुळे सडत पडलेला आहे। या कांद्याचं नेमकं काय होईल, कांद्याच्या बाजारपेठेचं भविष्य हे टांगणीला लागलेलं आहे। गेल्या 3 ते 4 दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये खास करून नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक करणाऱ्या शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे। देशाचे माजी कृषी मंत्री शरद पवार यांनी सुद्धा रेल्वे मंत्री पीयूष गोयल यांना पत्र लिहून मागणी केली की हा निर्णय केंद्र सरकारनं मागे घ्यावा, यातून पाकिस्तान सारख्या देशाला फायदा मिळू शकतो। आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सुद्धा भारताची प्रतिमा या निर्णयामुळे मलिन होऊ शकते, त्यामुळे निर्यात बंदीचा निर्णय केंद्र सरकारनं मागे घ्यावा। पवार आणि फडणवीस या दोघांचीही मतं सारखीच, दोघांची भूमिका सारखीच दिसून येते, दोघांचं मतैक्य झालेलं आहे। त्यामुळे भाजपच्या एका महत्वाच्या नेत्यानं आणि माजी मुख्यमंत्र्यांनी ही मागणी केल्यानंतर केंद्र सरकार यावर सकारात्मक निर्णय घेईल अशी अपेक्षा असताना सुद्धा अद्याप केंद्र सरकारनं कोणती हालचाल केली नाही। उलटपक्षी महाराष्ट्रात आंदोलनाची धार शेतकऱ्यांची तीव्र झाली आहे।